गुड गुड मॉर्निंग मॉर्निंग सर। सर। वेरी गुड मॉर्निंग। वी जस्ट वेट फॉर 2 मिनट देन वी स्टार्ट। Okay, last time we discussed about the echelon form, element transformation. In element transformation, we discussed some important point. We are doing the row addition, row subtraction. We are doing the row addition, row subtraction simultaneously. Similarly, for column addition, column subtraction. After that, we are multiply some scalar by any row or any column. We can take common out from throughout the matrix, from any row or any column. We can divide. We can divide any scalar from any row or any column. Then next, we cannot divide any two row, or we cannot divide any two column. Okay, we cannot divide. We cannot divide. Note this thing. We cannot divide. So yesterday we have seen some basic rule of this transformation that we have seen earlier course. Okay. Now we start our next part. Furtherly, we have seen some very important topic in rank transformation, that is canonical form of a matrix. Canonical form of a matrix. So shall we start, or we just wait for some couple of minutes? Still 60 participants are there. Yes, 62 is there. Okay. Can you start? There is no need to put your attendance on chat box. I will take your attendance directly. Okay, can you start? Please reply me fastly. Yes, sir. Yes, sir. Yes, sir. Yes, sir. Okay. Yes, sir. Okay. Yes, sir. Sir. Okay, very good. Very good. Very good. Echelon. The write down the topic name. Echelon or canonical form of a matrix. Please do not put your attendance in chat box. कुणीही अटेंडन्स तुमची चॅट बॉक्स मध्ये टाकू नका, मी अटेंडन्स घेत राहील इकडून सायमल्टेनियसली. ओके, देयर इज नो नीड टू पुट युअर अटेंडन्स. एवरीवन राइट ऑन द टॉपिक नेम इचलॉन ऑर कॅनॉनिकल फॉर्म ऑफ मॅट्रिक्स. इन शॉर्ट, व्हाट इज इचलॉन ऑर कॅनॉनिकल फॉर्म ऑफ मॅट्रिक्स इज नथिंग बट जस्ट वी आर ट्राइड टू कन्वर्ट अ गिवन मॅट्रिक्स इनटू अपर ट्रायंगुलर मॅट्रिक्स. We try to convert given matrix into what? Upper triangular matrix. So write on the echelon or canonical form. Let A be the matrix. Let A be the matrix. Then the canonical form of A is matrix in which first one or more element in each of first row are non-zero and this first
R rows, this first R rows, this first R rows form an upper triangular matrix, and in that second, the element in the remains rows are zero. Okay, what is the echelon or canonical form of matrix? Echelon or canonical form of matrix is nothing but let A be a matrix, then canonical form of A of a matrix is a matrix in which one or more element in each first row are non-zero, and these first R rows form an upper triangular matrix, and second, the element in the remain rows are zero. Okay, so meaning tumhala in short sangto tumhala, write down this. Sir, what is second? Please repeat. What is the second point? Second statement, na? Hello? Yes, sir. Okay, I will explain. Sir. No doubt. I will explain. Just see. Everyone, write down this. After end of this, I will explain what is exactly the meaning of this. Suppose the matrix is given. हाँ, एक मैट्रिक्स दिलेला आहे, ए बी सी डी ई एफ जी एच आय, हा मैट्रिक्स दिलेला आहे. त्याला एलिमेंटरी ट्रान्सफॉर्मेशन किंवा कॅनॉनिकल फॉर्म मध्ये कन्वर्ट करायचं. हाऊ वी कन्वर्ट द एलिमेंटरी ट्रान्सफॉर्मेशन ऑर कॅनॉनिकल फॉर्म? जस्ट वी आर डुईंग द रो ट्रान्सफॉर्मेशन ऑर कॉलम ट्रान्सफॉर्मेशन. आयदर रो ट्रान्सफॉर्मेशन ऑर आयदर कॉलम ट्रान्सफॉर्मेशन, बट वी आर डुईंग ओनली रो ट्रान्सफॉर्मेशन बिकॉज दॅट यू आर स्टडी इन 12th स्टँडर्ड. म्हणजे रो ट्रान्सफॉर्मेशन और कॉलम ट्रान्सफॉर्मेशन, आपण एक रो ट्रान्सफॉर्मेशन करूया. सगळ्यांचं लिहून झालंय का? कोणा जर राहिलं असेल त्यांनी सांगा फक्त. सगळ्यांचं झालं असेल तर आपण स्टार्ट करू. सी व्हॉट इज द मीनिंग ऑफ दिस फर्स्ट अँड सेकंड स्टेटमेंट डायरेक्टली द मीनिंग ऑफ दिस इज नथिंग बट वी ट्राय टू कन्वर्ट इन टर्म्स ऑफ अपर ट्रायंग्युलर मॅट्रिक्स. We try to convert in terms of upper triangular matrix. The remaining element in the remains rows are zero. म्हणजे हे जे ट्रायंगल आहे, हा जो ट्रायंगल तयार होतोय ए बी सी, हा जो ट्रायंगल तयार होतोय कुठला, ए बी सी ई एफ आय, हा सोडून रिमेनिंग एलिमेंट काय झाले पाहिजे, झिरो. ओनली रो ऑपरेशन, कॉलम करायचे नाही. म्हणजे हा ए बी सी ई एफ आणि हा आय, बाकीचे एलिमेंट काय झाले पाहिजे, झिरो झाले. दॅट इज द मीनिंग ऑफ दिस. वी ट्राय टू कन्वर्ट इन टर्म्स ऑफ अपर ट्रायंग्युलर मॅट्रिक्स. क्लिअर द पॉइंट एव्हरीवन? क्लिअर द पॉइंट? सेकंड क्लिअर झालं? काय करायचं ते? Echelon form or canonical form of matrix means what? We tried to convert in terms of upper triangular matrix. We are just doing the row operation. Do not use the column operation. We are just doing the row operation.
कॉलम ऑपरेशन करायची गरज नाहीये, फक्त रो म्हणजे रोच ऑपरेशन करायचे. ओके, क्लियर झालंय? यस सर. यस सर. राइट ऑन द नेक्स्ट पार्ट. यस सर. राइट ऑन द नेक्स्ट पार्ट. हॅलो सर. यस प्रीती सर, आपण रो ट्रान्सफॉर्मेशन करायला लागलो की ते एबीसी मधला एक किंवा दोन झिरो पाहिजे ना? एबीसी मधला नाही काय म्हणलं, वन ऑर मोर एलिमेंट इन इच ऑफ फर्स्ट आर रोज मध्ये ऍटलीस्ट एक एलिमेंट तरी नॉन झिरो पाहिजे. नॉन झिरो पाहिजे. ओके ऍटलीस्ट वन एलिमेंट तरी नॉन झिरो पाहिजे. सगळे एलिमेंट जरी असतील नॉन झिरो तरी चालतील, पण ऍटलीस्ट वन एलिमेंट नॉन झिरो. ओके सर, कॉलम ट्रान्सफॉर्मेशन का नाही करायचं? नाही, कसं असतं, एलिमेंटरी और कॅनॉनिकल फॉर्म मध्ये एकतर रो करायचे किंवा कॉलम करायचे. फक्त रो करायचे, रो असेल तर थ्रू आउट एंड पर्यंत रो करायचे, आणि कॉलम करायचे असेल तर थ्रू आउट एंड पर्यंत कॉलम करायचे. आलं लक्षात आलं प्रीती? ओके सर. हा ओके सर. ओके, मग आपण काय करणार आहे, फक्त रो ट्रान्सफॉर्मेशन करणार आहे, कॉलम ट्रान्सफॉर्मेशन नाही करणार आहे. कन्फ्युजन नको म्हणून फक्त आपण रोज करतोय. ओके, कारण मॅक्झिमम आपलं रो ट्रान्सफॉर्मेशन करायचे म्हणून आपण ह्याला प्रॅक्टिस पण रो ट्रान्सफॉर्मेशन करतोय. फक्त आपल्याकडे एकच असा एलिमेंट आहे, त्याला नॉर्मल फॉर्म म्हणतात. त्या नॉर्मल फॉर्म मध्ये आपण डायरेक्टली अल्टरनेटिव्ह आयदर रो ट्रान्सफॉर्मेशन अँड कॉलम ट्रान्सफॉर्मेशन सायमल्टेनियसली करणार आहे. कॉलम वरती रो आणि रो वरती कॉलम. ओके, फक्त एवढंच आहे. सो राईट ऑन द नेक्स्ट. रँक ऑफ मॅट्रिक्स is what is the rank of matrix? Is number of non-zero rows is number of non-zero rows is number of non-zero rows. Okay, pan kadhi karnar. Okay, after yes echelon form, after echelon form. Okay, so reduce the matrix, reduce to matrix to echelon form, reduce the matrix to echelon form. Apply row transformation. Apply row transformation. Okay. So how we define the rank? How we define the rank? So rank of A equal to total number of rows minus total number of rows minus number of zero rows. Number of zero rows. Suppose we note that M is equal to total number of rows and K equal to what is K equal to? Total number of zero rows. So what is the rank of A? So this is notation of rank. Rank of A is equal to M minus K, that we define as R. Notation for rank of A is equal to what? M minus K is equal to R. Okay, that is the notation. So write on. Okay, still if you have any doubt, please ask me. Yeah, just simple calculation. Apun simple calculation kay karto? Just simple calculation. Suppose this matrix is given.
A B C D E F G H I. Just your simple calculation. A ला आपण काय करतो रे? For our convenience, our calculation, आपल्याला जे सोपं करण्यासाठी we make A as 1. बरोबर आहे का? A ला 1 करतो आपण. का 1 करतो? कारण आपल्याला ते सोपं वाटावं म्हणून. गरज नाहीये 1 करायची गरज नाही केलं तरी चालतं डायरेक्टली तुम्ही ऑपरेशन केलं ते चालतं. आफ्टर दॅट वी मेक दॅट बिलो दॅट एलिमेंट. कुठला एलिमेंट आहे? डी आणि जी. ह्याला काय करणार आपण? ह्याला काय करणार? कॉलम ट्रान्सफॉर्मेशन करणार नाही आपण, फक्त रो ट्रान्सफॉर्मेशन करणार. नोट दिस थिंग. रो म्हणजे रोज, कॉलम असेल तर कॉलम, नो प्रॉब्लेम. देन आफ्टर एंडिंग दिस वी मूव टुवर्ड द नेक्स्ट डायगोनल एलिमेंट E. We make E as? नाही केलं तरी चालतो. मी शब्द दोन वापरतोय पहा. फॉर अवर कन्व्हिनियन्स वी मेक एज 1. नाही केला तरी चालतो. तुम्हाला कॅल्क्युलेशन जर थोडेसे चांगले येत असतील तर तुम्ही डायरेक्टली एच मायनस ई केला तरी चालतो. यू गॉट द आन्सर, नो प्रॉब्लेम. मग या एच मायनस ई करण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल? वी मल्टीप्लाय एच बाय ई मायनस, सॉरी, एच बाय ई मायनस ई बाय एच. बरोबर आहे ना? असं करावं लागेल तुम्हाला. बरोबर आहे का कॅल्क्युलेशन? सपोज ह्या ठिकाणी 1, 2, 3 असेल, इथे 0, 5, 6 असेल आणि इथे 0 असेल. तुम्हाला इथे 0 करायचं आहे. तुम्ही कॅल्क्युलेशन काय करणार? काय प्रॉब्लेम नाही आहे. आर थ्री मल्टीप्लाय बाय 2 मायनस 5 मल्टीप्लाय बाय R2. We got the required answer. 0 होतंय ना? असं केलं तरी चालतं. पण जर तुम्हाला आणखीन कन्व्हिन्स पाहिजे असेल तर ह्या 2 ला काय करा? R2 ला R2 डिवाइड बाय 2. ओके. आफ्टर एंड ऑफ दिस वी मेक एज 1, देन वी मेक एज एलिमेंट एज 0 बाय युजिंग रो ट्रान्सफॉर्मेशन. आफ्टर एंडिंग दिस वी मूव टुवर्ड्स द फर्दर. ओके, दीज आर द सम रो ट्रान्सफॉर्मेशन अँड एलिमेंट ट्रान्सफॉर्मेशन. Got it? Yes, sir. Yes, sir. So we saw, yes, sir. We saw the example. So write on the example. First example. Find rank of matrix we make as a partition. Okay. Write on the example. थोडस सोप सिंपल घेऊ एक्झाम्पल. फर्स्ट रो 1, 2, -2, 3. सेकंड 2, 5, -4, 6. थर्ड रो -1, -3, 2, -2. लास्ट रो 2, 4, -1, 6. ओके, फाइंड द रँक ऑफ द मॅट्रिक्स. ओके, दॅट इज अ गुड वन. सेकंड लिहिला मॅट्रिक्स 1, 2, -2, 3. 2, 5, -4, 6. -1, -3, 2, -2. 2, 4, -1, 6. पहा, टोटल 65 पार्टिसिपेंट आहेत. सगळ्यांनी स्टे अटेन्शन करा. ओके, ज्या ठिकाणी समजलं आहे त्या ठिकाणी मला विचारा, लगेच तुम्हाला क्लिअर होईल. कॅल्क्युलेशन थोडेसे आपण करूयात. चालतंय सगळ्यांचं झालंय. फाइंड द रँक ऑफ मॅट्रिक्स. त्यांनी म्हटलं नाही की विच मेथड वी ऍप्लिकेबल. बस जस्ट वी आर सी द इचलॉन ऑर कॅनॉनिकल फॉर्म मेथड. व्हॉट इज द इचलॉन ऑर कॅनॉनिकल फॉर्म मेथड? वी ट्राय टू कन्वर्ट द गिवन मॅट्रिक्स इन टू
अपर ट्रायंगुलर मैट्रिक्स सॉल्यूशन. सो व्हाट इज द फर्स्ट एलिमेंट वी नीड? वी स्टार्ट करू एग्जांपल सॉल्व करायला. सगळ्यांनी अटेंशन. यस सर. लिहिण्याची घाई करू नका. एक एक्झाम्पल माझी अशी मेथड आहे, एक एक्झाम्पल मेथड आहे, परत पुढचे एक्झाम्पल तुम्हाला समजून द्यायची गरज पण पडणार नाहीये याची गॅरंटी मला आहे. ओके, त्यामुळे अटेन्शन तुमच्या मोबाईलवरती असलं पाहिजे कृपया करून. सो इथे काय पाहिजे आपल्याला? फर्स्ट एलिमेंट A11 ऑलरेडी वन आहे, काय करायची गरज आहे का? नाही. वन जर नसेल तर एक तर काय करा त्याला वन करायचं, नाही तर तसंच. म्हणजे कसं करणार? एक तर डिवाइड बाय वन स्केलर, दॅट स्केलर, और इंटरचेंज द रो, और सबट्रॅक्ट टू रो, और सबट्रॅक्ट एनी टू रो. ओके, सो और ऍड टू एनी टू रो. सो व्हाट इज द नेक्स्ट ऑपरेशन? व्हाट इज द नेक्स्ट ऑपरेशन? वी मेक ऍट झिरो. आर टू वन ला झिरो करायचं, आर टू ला झिरो करायचं, आर टू ला सेकंड रो. आर वन झाला, हा आर टू झाला, हा आर थ्री झाला, आणि हा आर फोर झाला. आर टू झिरो करायचा आहे. सो हाऊ यू मेक आर टू झिरो? आर टू टू आर वन. आर टू मध्ये काय केल्यानंतर तो झिरो होईल? ह्याला दोन्ही मल्टीप्लाय करावं लागेल आणि दोघांची काय करावं? सबट्रॅक्शन घ्यावं लागेल. सो मॅट्रिक्स बिकम. शेवटपर्यंत दिसतंय का? शेवटपर्यंत दिसतंय का स्क्रीन मध्ये? यस सर. ओके, वन फर्स्ट रो एज इट इज, वन मायनस टू थ्री, वन मायनस टू थ्री. सो व्हाट इज द मॅट्रिक्स? झिरो झिरो. देन दिस फाईव्ह मायनस, याला दोन्ही मल्टीप्लाय करा, फोर फोर वन मायनस फोर, मायनस फोर याला दोन्ही मल्टीप्लाय करा, मायनस टू नी मल्टीप्लाय किती होणार? प्लस टू. व्हाट इज द ऍडिशन? Minus 2. 0. 6. Minus 6. Minus. 0. 6 minus 6. 0. Everyone clear? Sir, 2 no multiply kara na. Sir, 0 hai pahe. R2 na, R1 sir minus, hite hite na. Minus 2 la. Sorry. Minus 2 la sir, 2 no multiply. Ala 0? 0 hai pahe. Okay, very good. Manje tumhi ahe, tumhi sakhe dana. No, Madhuri, rank is not 3. Madhuri rank is not 3. It's wrong one. Okay? So just check. Just check. Okay, just I will solve. I know that you are a very brilliant student. I know that we... Okay, I know you are a very brilliant student. Adi aikava janacha mang karava manacha asa mantat na adi maza aikava mang tum satacha manani kila tari chalel. Okay, no problem. Then next, ending this R2. Ata kodha yacha R3 la. Me simultaneously ha madhe skortoye. R3. Madhe kaya karla gail? R3 plus R1 0 minus 1 0 plus 1 then next R4 minus 2 R1 किती? 0 0. then plus 4 4 minus 1 plus 4 3, 3 minus 6 0. Now you got the matrix, sir. We put the matrix to the 1 2 minus 2. Hello. 3 0 1 0 0 0 minus 1 0 1 0 0 0 sorry 0 0 3. Minus 1 ahe na sir kude ते प्रिन्सिपल डायगोनलच्या खाली मायनस वन राहिले की? बर, कुठला रो? थर्ड रो आणि सेकंड कॉलम. थर्ड रो आणि सेकंड कॉलम. बर, मायनस वन किती लागेल ते? झिरो करायचं असेल ना? R3 plus R1 मायनस वन प्लस वन झिरो, मायनस थ्री प्लस टू मायनस वन, टू मायनस टू झिरो, मायनस टू प्लस थ्री प्लस वन. कॅल्क्युलेशन बरोबर आहे, ते पण झिरो करावं लागेल ना असं म्हणतोय. मायनस वन पण झिरो करायला लागेल ना? ते करतो की हे फक्त खालचा रो ऍज इट इज, खालचा मॅट्रिक्स ऍज इट इज कॉपी केला रे. नाही सर, ते बरोबर आहे. ऍज इट इज कॉपी केलाय.
काय केलेलं नाही कारण की काहींना दिसत नाही म्हणून म्हणून इथं कॉपी केलाय. ओके पुढे हा डायगोनल एलिमेंट संपला. पुढचा डायगोनल एलिमेंट काय वन वी मेक एज वन ऑलरेडी वन ए बिलो द डायगोनल एलिमेंट वी मेक एज झिरो बाय युजिंग ऑपरेशन आर थ्री. आर थ्री कुठलं करावं लागेल आता आर वन चा विषय संपला. आर वन घ्यायचं नाही आता आर टू फक्त फक्त आर टू हा ओनली आर टू वी गॉट दॅट आर थ्री प्लस आर टू वन टू मायनस टू थ्री झिरो वन झिरो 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 देन झिरो झिरो वन. आता हा झिरो झालाय झिरो झिरो थ्री झिरो त्याला तर काय करू शकत नाही आपण कारण ऑलरेडी तो खाली झिरोच आहे ना म्हणजे हे ऑपरेशन संपलं. आता दिस एलिमेंट वी मेक एज वन बायजिंग द ऑपरेशन यस आर टू थ्री सॉरी आर थ्री टू आर थ्री फोर बायजिंग द ऑपरेशन आर थ्री फोर इंटरचेंज थर्ड रो विथ थर्ड सॉरी फोर्थ रो इंटरचेंज थर्ड रो विथ फोर्थ रो व्हाट इज द मॅट्रिक्स बिकम वन टू मायनस टू थ्री देन नेक्स्ट झिरो वन झिरो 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 थ्री थ्री च्या जागी झिरो आणायचं आहे ना. नाही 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 गरज नाही ना आपल्या ह्या ठिकाणी वन आणायचं होतं ना वन किंवा एनी स्केलर आपल्या. नो सर आपलं आपल्याला त्या थ्रीच्या जागी झिरो आणायचं म्हणून आपण हे ट्रान्सफॉर्मेशन करतो. कसं कसं झिरो आणणार थ्री जागी मग हा म्हणून ट्रान्सफॉर्मेशन केलं म्हणून हे ट्रान्सफॉर्मेशन केलं. आला झिरो हा झिरो आला इंटरचेंज केला दोन्ही रो वी गॉट दॅट दिस इज सो व्हाट इज अवर एम वी ट्राय टू कन्वर्ट द गिव्हन मॅट्रिक्स इन टू अपर ट्रायंगुलर मॅट्रिक्स सी द डायगोनल एलिमेंट यस बिलो द डायगोनल एलिमेंट वी मेक एज झिरो बिलो द डायगोनल एलिमेंट वी मेक एज झिरो यस okay yes sir so what is the rank now this is the echelon form what is the rank is nothing but number of non zero rows. How many non zero rows here four. What is the rank zero rank is four. clear point clear zala ka yes sir. okay कोण असे कोण आहेत त्यांचं क्लिअर झालं नाही त्यांना परत रिपीट करतो प्लीज. हॅलो सर. हा येस येस प्रीती सर तिथं आपण आर आर फोर मायनस टू आर वन केलंय ना बर त्याऐवजी आपण आर फोर मायनस आर टू करू शकत नाही. आर फोर मायनस कुठलं आर टू इथे कुठे म्हणता इथेच ना. हा तिथं हा मग ऍक्च्युली काय झालं आर फोर मायनस कुठला करायचं म्हणता तुम्ही आर टू नाही करू शकत सांगतो का कारण ऑलरेडी तुम्ही आर टू चेंज केला तुमचा नवीन आर टू हा आहे हा नाही आर टू तुमचा नवीन आर टू काय हा आहे. जर तुम्हाला करायचं असेल तर पहिलं ऑपरेशन तुम्हाला आर टू नाही करायचं पहिलं ऑपरेशन तुम्हाला आर फोर करावं लागेल आर फोर मायनस आर टू त्यानंतर हा मॅट्रिक्स तसा तसा कन्वर्ट होईल. आलं लक्षात तुमच्या मी काय म्हणतोय ते. आपण तीन स्टेप एकत्र करतोय तीन मॅट्रिक्स आपण एकत्र करतोय. हॅलो म्हणून एकाच रोवर करायचं एकाच रोवर करायचंय. ओके सर आपण चेंज कुठला करणार आहे आर टू चेंज करणार आहे. तुमचा नवीन रो कुठला झाला फॉरगेट दिस हा फॉरगेट करा सध्या काय करा एकच मिनिट. हा ओके सध्या वन टू मायनस टू थ्री झिरो वन झिरो झिरो तुमचा हाच रो दिसणार ना हाच मॅट्रिक्स दिसणार ना नवीन मॅट्रिक्स आणि राहिलेला मायनस वन मायनस थ्री टू मायनस टू टू फोर मायनस वन सिक्स हा मॅट्रिक्स असणार बरोबर आहे. पुढचा तुम्ही चेंज करू शकत नाही ना. पुढचं चेंज करण्यासाठी तुम्हाला परत एक नवीन ऑपरेशन करायचं ते म्हणजे काय आर थ्री प्लस आर वन. पण आर थ्री कशावर करायचं तुम्हाला आर वन वरतीच करावं लागेल ओनली डुईंग द ऑपरेशन ऑन आर वन. आलं लक्षात. जर जर खालचे तीन रो जर सेम असतील तर तुम्ही सायमंटेनियसली कुठलेही दोन रो डिलीट करू शकता. ओके सर ओके आलं लक्षात. डायगोनल एलिमेंट कोण
सर सर रंजित फॉर आवर कन्वीनियंस वी मेक डायगोनल एलिमेंट एज वन देर इज नो एनी कंडीशन द डायगोनल एलिमेंट मस्ट बी वन वी टेक द कैलकुलेशन आइदर डायगोनल एलिमेंट इज टू थ्री फोर एनीथिंग नो प्रॉब्लम जस्ट कैलकुलेशन यस प्रियंका ती रैंक ऑफ मैट्रिक्स इज इक्वल टू फोर घेतले तुम्ही ते कारण की कोणत्याच रो मध्ये पूर्ण झिरो नाहीत त्यामुळे ते फोर घेतले व्हेरी गुड व्हेरी कोणत्याच रो मध्ये आपण झिरो नसल्यामुळे सगळ्या रो पहिला रो कन्सिडर करा द फर्स्ट रो इन फर्स्ट रो इन सेकंड रो ऍटलीस्ट वन एलिमेंट इज नॉन झिरो इन थर्ड रो ऍटलीस्ट वन एलिमेंट इज नॉन झिरो अँड इन लास्ट रो ऍटलीस्ट वन एलिमेंट इज नॉन झिरो सो देअरफोर these are all element all rows are non zero therefore rank is number of non zero rows is 4 okay sir okay clear everyone yes sir very good yes sir kunala janla adchan asel tennis fakt vichara janla adchan asel tennis vichara fakt yes Prithviraj given the good answer and Madhuri has found that good okay both are correctly solved Just 29 is absent, na? Roll number 29. Roll number 29. Are you there? Just one number is absent. There is roll number is 29. All are present. Rest of are present. There is no need to take attendance. Very good. Careful, yeah. This matrix and this matrix is same. याच्यामध्ये असं लिहित असतात देअर फॉर अल्टरनेटिव्ह मॅट्रिक्स इज झालं सर बोला सर मी काय करतो एफ डिव्हिजन टाइम टू काउंट मग सांगतो नाही घ्या तुम्ही सुट्टी पण मी एफ टाइम टू काउंट मग सांगतो थोडं नाही 5 मिनिटं ओके ओके So test next example, Diu ka? Yes, sir. Okay, just wait. I will give the next example. Run the example. 0, 1. -3 -1 then 1 0 then 1 1 next third row 3 1 then 0 then 2 then 1 1 -2
minus 2, 0. What is the matrix? These are the matrix. Second example. Third one. जस्ट चैट में चैट हुआ आफ्टर फाइंडिंग योर रैंक एक मिनट ने परत रिकनेक्ट हुआ एक मिनट ने परत रिकनेक्ट हुआ सगन लिहूंगे एग्जांपल तो पर्यंत सॉल्व कर जस मी रिकनेक्ट होतो तोपर्यंत एक मिनट ने गुड माधुरी करेक्ट वन वेरी गुड रितेश दिस इज द एग्जांपल So what is the rank of A? We just calculate, everyone calculate. Okay. I will give third example, write on third example, same one. Then this is Alatini third solve. Priyanka, please check your calculation. Answer will be wrong. Priyanka, check your calculation. Yes, sir.
यस विच वन प्लीज स्टेट द आंसर हा तुम्ही एक्झाम्पल नंबर तीन चं सांगताय का दोन चं सांगताय ते एक्झाम्पल मला स्टेट करा एकदा आन्सर कुठल्याच सांगताय ते कारण दोन्हीची रँक वेगवेगळी आहे म्हणून म्हटलं फोर्थ वन चं एक्झाम्पल मला आन्सर सांगा ओके व्हॉट इज द रँक ऑफ सेकंड थर्ड सेकंड रँक इज टू ओके इट्स गुड सॉरी हा व्हॉट अबाउट द रँक ऑफ थर्ड वन व्हॉट इज अबाउट द रँक ऑफ फोर्थ वन अँड लास्ट वन एक्झाम्पल गॅप सर्टिफिकेट करायचे आदर्श कॉलेजचे फोन बरोबर कमी काम येत का जेवण सर नंबर टू चे रँक टू येते कुठल्याची म्हणला नंबर टू एक्झाम्पल नंबर टू चे एक्झाम्पल रँक टू येते हा तुमचे किती आले थ्री आले सर थ्री आले चेक करा थ्री आले दोन नंबरचे ना सर आम्ही सेपरेट सेपरेट केले सगळे ट्रान्सफॉर्मेशन सेपरेट केलेत हा चालतं काय प्रॉब्लेम नाही पण तरी पण त्याची रँक माझ्या माहितीनुसार दोनच येते थ्री आले सर मॅक्झिमम विद्यार्थ्यांची दोनच आली म्हणून म्हटलं थ्री आले सर सगळ्यांचं थ्री आले चेक करा एकदा कॅल्क्युलेशन माझ्या माहितीनुसार दोनच येते ओके दीज आर द आन्सर टू आले सर टू टू हा टूच येते माझ्या माहितीनुसार तर एकदा चेक करा तुम्ही पहा झिरो करायला काहीच नाही इंटरचेंज करा इंटरचेंज करा फर्स्ट रो विथ सेकंड रो आर वन टू यस सर केले आफ्टर इंटरचेंजिंग आर वन टू वी गॉट दॅट द एलिमेंट इज just we solve fastly 1 0 1 1 then next 0 1 -3 -1 yala zero karayachi garaj nahi then next r3 -3 r1 we got r3 -3 r1 we got the answer r3 -3 r1 0 1 -3 -1 then next r4 -r1 0 1 -3 and -1 check the this all three row are same we can delete any two row means what is the next operation is r3 -r2 and r4 -r2 we got the matrix is sir within sir tumhi the r4 -r1 kele ka tithe तुम्ही त्या अगोदरच्या ह्याची रो घेतली आर वन पण वेगळी सांगतो सांगतो तुम्हाला मी r3 -3 r1 करताना कुठला आर वन घेतला माहिती का हा आर वन घेतला हा हा सर मग त्यातच बदललेतोय ना तिथं तर फरक येतोय कारण तुम्ही जो मूळ मॅट्रिक्स दिलाय त्यावर ट्रान्सफॉर्मेशन करताय आणि आम्ही आय विल सॉल्व द डिटेल नो प्रॉब्लेम मी डिटेल मध्ये सॉल्व्ह करतो जस्ट वेट आपल्याला काही नाहीये चूक कळेल लगेच तुम्ही कुठे करता येते
तुम्ही सेपरेट करा कंबाइन करा काही फरक पडत नाहीये. ओके इंटरचेंज आर वन टू योर न्यू मॅट्रिक्स बिकम्स 1 0 1 1 0 1 minus 3 minus 1 3 1 0 2 1 1 minus 2 0 योर न्यू मॅट्रिक्स बिकम दिस वन. बरोबर आहे. हा नवीन मॅट्रिक्स झालाय. Yes, sir. Yes. Now, what is the next operation? We make as this zero, already zero. We make as zero. We make as zero. So, what is the next operation? R3. Yala zero karayacha with R1. So, R3 minus 3 R1. What is the operation we are going? 1, 0, 1, 1. 0, 1 minus 3 minus 1. 0. 1 then r3 minus 3 r1 0 minus 3 minus 3 2 minus 3 minus 1 third row झाला. आता चौथा row zero करायचा. चौथा row कुठला आहे? हा हा zero करायचा. म्हणजे operation काय होणार? r4 minus r1 r4 minus r1 we got that 0 0 1 minus 3 minus 1 तिन्ही row same आहेत. कुठले दोन row delete होतील? म्हणजे काय R3 minus sir. Yes. Sir, hello. बोला बोला प्रसाद. परत तेच होतंय. जर तुम्ही आर थ्री मायनस फाईव्ह घेऊन जो मॅट्रिक्स तयार झाला त्यामध्ये फोर थ्रू तुम्ही ऍज इट इज घ्यायची होती आणि त्यानंतर ट्रान्सफॉर्मेशन करायचं होतं सेकंड मॅट्रिक्स. अरे मित्रा, कारण त्याचे फर्स्ट वन ह्याची ग्रोथ वेगळी होती. ऐक की ऐक की अरे मित्र ऐक की तुझे आर थ्री मायनस थ्री आर वन झाला. आर थ्री मायनस थ्री आर वन झाला. एक मिनिट. यस सर. आर थ्री मायनस थ्री आर वन झाला म्हणजे हा तुझा चौथा रो जो आहे हा तुझ्या माहितीनुसार तुझ्या म्हणण्यानुसार आर थ्री मायनस थ्री आर वन चौथा रो काय? चौथा रो काय? वन वन मायनस टू झिरो. वन वन मायनस टू झिरो बरोबर आहे. यस सर. हा मग तू इथं ऑपरेशन काय करणार आहे? आर फोर मायनस आर वन तुझं मॅट्रिक्स काय होणार आहे? वन झिरो सर. त्यानंतर ऍक्च्युअली वन च्या जागी आपल्याला झिरो आणायचं ना. म्हणजे सेकंड थर्ड रो आणि सेकंड कॉलमच्या जागी वन च्या जागी झिरो आहेत. तीन झिरो आणायचे आहेत. म्हणजे तीन रो आणायचे आहेत. आलं लक्षात? पण सर रो ट्रान्सफॉर्मेशन करताना थर्ड रो च्या म्हणजे सेकंड रो मध्ये झिरो आला थर्ड रो मध्ये झिरो आला पण त्याच्या साईडला जे वन आहे त्यात आणायला पाहिजे ना. त्यानंतर फॉरगेट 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 दॅट फॉरगेट वन त्या फरगेट हा फरगेट कर. आधी झिरो करताना नेहमी झिरो करताना आधी झिरो करताना हा वन डायगोनल एलिमेंट डायगोनल एलिमेंटचे खालचे एलिमेंट झिरो करायचे त्यानंतर इकडे पाहायचं. मग खालचे एलिमेंट काय हा आहे ना हा राहिला की झिरो करायला? आलं लक्षात येतं प्रसाद मी काय बोलतोय ते? एक मिनिट एकदम सिम्पल सांगतोय. ए वन वन ए वन टू ए वन थ्री ए टू वन ए टू टू ए टू थ्री ए थ्री वन ए थ्री टू ए थ्री थ्री ए वन वन डायगोनल एलिमेंटच्या खालचे एलिमेंट किती आहेत? दोन एलिमेंट आहे म्हणजे दोन रो आहेत. आधी हे दोन रो झिरो करायचे. आधी हे दोन रो काय करायचे? झिरो करायचे. हे झिरो केल्यानंतर हे रो झिरो केल्यानंतरच पुढच्या स्टेपकडे जायचं. तोपर्यंत पुढच्या स्टेपला जायचं नाही. आलं लक्षात मी काय बोलतोय? ओके म्हणजे त्याच्यानुसार तुमचं आर फोर मायनस आर वन काय होणार? झिरो वन मायनस थ्री मायनस वन. बरोबर आहे का? हे तिन्ही झिरो पण हे तिन्ही सेम आहेत ना. काय करायचं गरज नाही आहे ऑपरेशन करायची. जेव्हा तुम्ही आर थ्री मायनस आर टू करतात आर फोर मायनस आर टू करतात तेव्हा हे झिरो होतात. तुमचं मॅट्रिक्स काय होईल डायरेक्टली? युअर मॅट्रिक्स बिकम डायरेक्टली येस 1 0 1 1 0 1 minus 3 minus 1 0 0 0 0 0 0 last two row directly zero last two row directly zero na ala lakshat clear or not? I don't think so. Second step pasun continue kara sir pud. Second step manje kutli step mag sang bara.
आर थ्री मैनस थ्राइस आर वन ऐसी नंतर ची स्टेप. बर एक मिनट सर. डायगोनल एलिमेंट एक करायचा असतो ना का झिरो असला तरी पण चालतो. डायगोनल एलिमेंट झिरो असला तरी चालतो काय प्रॉब्लेम नाहीये. पण त्याच्या खालचे एलिमेंट झिरो पाहिजे नसेल तर मग त्यानुसार ऍडिशन ऍड करावं लागतं त्याला. हॅलो सर. हॅलो. बर. हॅलो. हा यस प्रसाद आदित्य यस. हा सर आला सर. टू येते सर उत्तर. तुझा आवाज कमी येतोय. आन्सर इज टू सर. फॉर विच विच मॅट्रिक्स. सेकंड. फॉर सेकंड मॅट्रिक्स आन्सर इज टू राईट ना. फॉर सेकंड मॅट्रिक्स आन्सर इज टू. फॉर थर्ड मॅट्रिक्स आन्सर इज थ्री. अँड फोर्थ. फॉर फोर्थ मॅट्रिक्स. मी परत एकदा रिपीट करतो. थोडस आपला आज वेळ गेला असून द्या. मी परत एकदा न्यू शेअर करतोय पहा. सगळ्यांना स्क्रीन दिसतेय. ओके द एक्झाम्पल इज जस्ट चेक. मी प्रसाद नुसार जातो. झिरो वन मायनस थ्री मायनस वन. वन झिरो वन वन. थ्री वन झिरो टू. वन वन मायनस टू झिरो. मला इंटरचेंज करायचं आर वन इंटरचेंज विथ आर टू. कारण की पहिला एलिमेंट आपलं काय पाहिजे वन पाहिजे. हा तुमचं उत्तर देतो आता मी. मला विचारलं होतं की झिरो असेल तर काय. पण त्याचे खालचे एलिमेंट जर आपल्याला झिरो करायचे आहेत तर मग कसे झिरो करणार. त्यासाठी काहीतरी एक स्केलर पाहिजे त्या ठिकाणी झिरो सोडून. मग त्यासाठी आपण इंटरचेंज करतोय. सो व्हॉट इज वन झिरो वन वन. दॅट्स वाय वी आय डायगोनल एलिमेंट एज वन. आलं लक्षात तुमच्या. किंवा एनी स्केलर. झिरो वन मायनस थ्री मायनस वन. थ्री वन झिरो टू. वन वन मायनस टू झिरो. नेक्स्ट ऑपरेशन. नेक्स्ट ऑपरेशन. आता हा झिरो झालाय. आता कुठला झिरो करायचा आहे आर थ्री. सो इज ऑपरेशन आर थ्री मायनस थ्री आर वन. वन झिरो वन वन. झिरो वन मायनस थ्री मायनस वन. प्रसाद नीट लक्ष दे. तुमचं पहिला दोन रो बदलतील का. पहिला दोन रो बदलतील का. नाही. थर्ड रो काय. थर्ड रो काय. आर थ्री मायनस थ्री आर वन. आर थ्री मायनस थ्री आर वन. व्हॉट इज ऑपरेशन आर थ्री मायनस थ्री आर वन. थ्री मायनस थ्री झिरो. वन मायनस झिरो वन. झिरो मायनस थ्री मायनस थ्री. टू मायनस थ्री मायनस वन. फोर्थ रो ॲज इट इज. वन वन मायनस टू झिरो. पण आपली स्टेप काय सांगते की बिलो द डायगोनल एलिमेंट वी मेक ॲज झिरो. बिलो डायगोनल एलिमेंट ए वन वनच्या खालची एलिमेंट दिस झिरो दिस झिरो दिस झिरो नाहीये त्याला झिरो करायचं. म्हणजे काय. इकडे गेला. जस्ट वेट. आले सगळे. ओके. आर फोर मायनस आर वन. आर फोर मायनस आर वन. सो व्हॉट इज ऑपरेशन. वन झिरो वन वन. झिरो वन मायनस थ्री मायनस वन. झिरो वन मायनस थ्री मायनस वन. सो आर फोर मायनस आर वन. झिरो वन मायनस टू मायनस वन मायनस थ्री मायनस वन. वी गॉट द ऑपरेशन. क्लिअर. क्लिअर. याच्या आधी आपण ह्या दोन्ही स्टेप एकत्र करतो. आर थ्री मायनस थ्री आर वन आणि आर फोर मायनस आर वन हे एकत्र करत होतो. अलग लक्षात मी काय म्हणतोय ते. येस सर. आता पुढची स्टेप. हे तिन्ही रो सेम आहेत. हे तिन्ही रो सेम आहेत. कालचे कुठले तरी दोन रो डिलीट करूया. दोन रो डिलीट म्हणजे कसं होणार पहा. आर थ्री मायनस आर टू अँड वन झिरो वन वन. झिरो वन मायनस थ्री मायनस वन. झिरो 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 अँड आर फोर मायनस आर टू. वी गॉट झिरो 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 झिरो. सो व्हॉट इज द रँक ऑफ मॅट्रिक्स. रँक ऑफ मॅट्रिक्स इज टू. टोटल नंबर ऑफ नॉन झिरो इज टू. देअरफॉर रँक ऑफ मॅट्रिक्स इज टू. क्लिअर द पॉइंट. क्लिअर द पॉइंट. यस सर. यस सर. ओके व्हेरी गुड. यस सर.
just wait, I will share the another the screenshot. सगळ्यांच क्लिअर झालंय पॉइंट. आता प्रसाद प्लीज रिप्लाय मी. क्लिअर? क्लिअर सर. ओके, व्हेरी गुड, व्हेरी गुड. यस सर, रितेश इज द राईट आन्सर, नो प्रॉब्लेम, राईट इज द राईट वन. ओके, पुढचं शेअर ते शेअर करू का मी तुम्हाला? मी क्वेश्चन तुम्हाला दिलता तो पुढे गेला. आता हे दोन क्वेश्चन आहे, दोन क्वेश्चन सॉल्व्ह करायचे तुम्ही. दॅट इज द क्वेश्चन. These are the question we have solved. Kutla hai? This third one, fourth one. Doganchi rank 3-3 hai. Doganchi rank 3-3 hai. Sangeeta, Priyanka, answer is 3-3. Both answer is 3-3. Yes, sir. Okay. Everyone clear this point, echelon form? Please practice at home. Yes, sir. Yes. Yes. Yes, sir. याच्यासाठी लेक्चर आपले हे कसे पाहिजे? ऑफलाईन पाहिजे. बरोबर ना? Yes, sir. Yes, sir. ऑफलाईन. सो लिहून घेतले एक्झाम्पल तुम्ही? Yes, sir. Yes, sir. Shall we stop here? Yes, sir. Yes, sir. Just write down that example, then we stop here. If you are over, then you can leave the meeting, no problem. Jyanchya jhala asel te leave kela chalte. Jyanchya rahila asel tyanni fakta te lihun gya. हॅलो सर. यस रणजित सर, 3 नंबर मध्ये सर ते 2-1 करायची काय गरज? 4 नंबर मध्ये 2-1 करायची काय गरज नाही ना? कुठल्या 2-ला सर? ते 3 नंबर मध्ये फर्स्ट रो ला जर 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 मल्टिप्लाय फॉर्म मध्ये असेल तर काय करायची गरज नाही. डायरेक्टली काय करा, R2 - 2R1 R3 - 2R3 - R1 and 2R4 - R1 जरी असं केलं तरी चालतंय, काय प्रॉब्लेम नाही. रिकॉर्ड द आन्सर. किंवा कन्व्हिन्स साठी जर तुम्ही R1 इंटरचेंज विथ R3 केलं चालतं. कॅल्क्युलेशन तुम्हाला करायचे, त्याच्यामुळे तुम्ही जसं पाहिजे तसं हँडल करू शकतात. बट व्हॉट इज द इम्पॉर्टंट थिंग, वी मस्ट फाइंड द करेक्टली लाइन. ओके, नथिंग एल्स. Everyone completed this topic. Shall we stop here? Shall we stop the screen? Yes, sir. Okay. Yes, sir. Yes, sir. Still, if anyone is remaining, atla kuni rahile ka lihayachं? Yes, sir. No, sir. Okay. So we stop our screen.